मित्रो, इंग्लिश ग्रामर प्रॅक्टिस सिरीजमधील हा 10वा व्हिडिओ। या सिरीजमध्ये आपण 12वी इंग्रजीच्या पुस्तकातील व्याकरणाची परीक्षेत येऊ शकणारी वाक्य सोडवत आहोत। 12वी बोर्डच्या परीक्षेला आलेली वाक्य आणि शिक्षण विभागाने पुरवलेल्या क्वेश्चन बँकमधील वाक्य आपण या 3 व्हिडिओजमध्ये सोडविलेली आहेत। या तीनही व्हिडिओच्या लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत। त्या लिंक्सवर क्लिक करून हे व्हिडिओज तुम्ही पाहू शकता। या पाठामध्ये आपण वाक्यामध्ये नॉट ओन्ली बट ऑल्सो वापरायला शिकणार आहोत। चला तर मग लगेच पाठाला सुरुवात करूयात। मित्रो नमस्कार, मी डॉक्टर नारायण बिडवे। मित्रो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला 3 महत्त्वाच्या गोष्टी शिकायला मिळणार आहेत। त्यातील पहिली गोष्ट म्हणजे वाक्यामध्ये नॉट ओन्ली कोठे वापरावे, अर्थातच दुसरी गोष्ट म्हणजे वाक्यामध्ये बट ऑल्सो कोठे वापरावे, आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या 2 शब्दासोबत येणाऱ्या घटकाची रचना किंवा या घटकाची जात कोणती असते हे देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये शिकायला मिळणार आहे। चला तर मग सोडूया नॉट ओन्ली बट ऑल्सोची वाक्य। मित्रो, नॉट ओन्ली बट ऑल्सोची वाक्य सोडवण्यासाठी तुम्हाला सूचना असेल, यूज नॉट ओन्ली बट ऑल्सो अँड रीराईट द सेंटेन्स। मित्रो, या ठिकाणी आपण 12वीच्या पुस्तकातील वाक्य जरी घेतली असली तरी ही वाक्य सर्वच प्रकारच्या स्पर्धा परीक्षांना उपयोगी आहेत, म्हणून हा व्हिडिओ सर्वांसाठीच उपयोगी आहे। शिवाय या व्हिडिओच्या शेवटी या व्याकरण घटकासोबतच तुम्हाला आणखी एक महत्त्वाचा व्याकरण घटक शिकायला मिळणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। चला पहिलं वाक्य सोडूया। आय क्रॉस द सिमेंट पिलर अँड स्टोन्स स्टॅक्ड बाय द फॉरेस्ट डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन। मित्र हो, नॉट ओन्ली बट ऑल्सोच्या वाक्यामध्ये घटकांची भर घातलेली असते। सुरुवातीला एका घटकाचा उल्लेख केलेला असतो आणि त्यानंतर कॉमा देऊन किंवा अँड वापरून दुसऱ्या घटकाची भर त्यामध्ये घातलेली असते। या ठिकाणी देखील तसंच केलेलं आहे। 2 घटक या ठिकाणी वापरलेले आहेत। द सिमेंट पिलर हा पहिला घटक आहे, त्यानंतर अँड वापरून स्टोन स्टॅक्ड बाय द फॉरेस्ट डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन हा दुसरा घटक वापरलेला आहे। तर अशा प्रसंगी आपल्याला पहिला घटक जो असतो त्याच्या अगोदर नॉट ओन्ली वापरायचा आहे, म्हणजे आपल्याला इथे नॉट ओन्ली वापरावं लागेल। चला तर मग याचं उत्तर आपण घेऊया। सुरुवातीला आपण सब्जेक्ट आणि वर्ब जशाच्या तसा घेतला आहे, त्यानंतर जो घटक दिलेला आहे किंवा जे घटक ॲड केलेले आहेत तर पहिल्या घटकाच्या अगोदर आपल्याला नॉट ओन्ली वापरायचं आहे। इथे आपण नॉट ओन्ली वापरलेलं आहे, त्यानंतर त्या घटकाचा उल्लेख करायचा आहे, द सिमेंट पिलर, आणि अँड काढून टाकायचं आहे, आणि दुसरा घटक लिहिण्यापूर्वी आपल्याला बट ऑल्सो लिहायचं आहे। अँडच्या ठिकाणी बट ऑल्सो, आणि त्यानंतर स्टोन स्टॅक्ड बाय द फॉरेस्ट डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन असा दुसरा घटक आपण शेवटपर्यंत लिहिलेला आहे। चला पुढील वाक्य पाहूया। उंबरझरा इज द हेवन फॉर टायगर्स, लेपर्ड्स अँड स्लॉथ बियर्स। पहा या ठिकाणी 3 घटक आलेले आहेत, टायगर्स, लेपर्ड्स अँड स्लॉथ बियर्स। लक्षात ठेवा, पहिल्या घटकाच्या अगोदर आपल्याला नॉट ओन्ली वापरायचं आहे, आणि पहिल्या घटकानंतर जे अँड किंवा कॉमा दिलेला असतो त्याच्या जागेवर आपल्याला बट ऑल्सो वापरायचं आहे। तर या ठिकाणी उंबरझरा इज द हेवन हा भाग आपण अगोदर लिहूयात। तुम्हाला सुरुवातीला मी म्हणालो होतो की या 2 शब्दांसोबत शब्दाची कोणती जात किंवा येणाऱ्या शब्दांची रचना काय असते हे देखील तुम्हाला शिकायला मिळणार आहे। तर मित्रहो, हे दोन्ही शब्द सारख्याच रचनेचे असावेत। आता या ठिकाणी फॉर आलं, इथे मात्र आलेलं नाही, परंतु या दोन्ही शब्दांपूर्वीचं फॉर हे वगळण्यात आलेलं आहे, म्हणून खरा आपला शब्द आहे फॉर टायगर्स। ही आहे प्रिपोजिशनल फ्रेज, म्हणून यासुद्धा प्रिपोजिशनल फ्रेजेसच आहेत, परंतु याच्यामधील फॉर वगळलेला आहे, म्हणून या फॉर टायगरच्या अगोदर आपल्याला नॉट ओन्ली बट ऑल्सो वापरायचं आहे। या शब्दांमध्ये फॉर दिसत नाही, परंतु सारखं जर प्रिपोजिशन आलं तर ते वगळल्या जाऊ शकते। भाषा ही कमी शब्द वापरते आणि सारखे आलेले शब्द भाषा वगळते, म्हणून या ठिकाणी फॉर आहे, या ठिकाणी ते नाही। उंबरझरा इज द हेवन नॉट ओन्ली फॉर टायगर्स, आणि या कॉमाच्या ठिकाणी आपल्याला वापरायचं आहे बट ऑल्सो। बट ऑल्सो त्यानंतर लेपर्ड्स अँड स्लॉथ बियर्स हे नंतरचे घटक आपल्याला लिहायचे आहेत। चला पुढील वाक्य पाहूयात। द पेट्रिफाईड लंगूर स्पीडेड टू द ट्रीज नियर अँड फार
अँड सेक्युर्ड देअर प्लेसेस ऑन द ट्री टॉप्स. पाय या ठिकाणी द पेट्रिफाईड लंगूस हा या वाक्याचा सब्जेक्ट आहे आणि ॲड केलेले घटक आहेत कृती स्पीडेड आणि या ठिकाणी सेक्युर्ड. या ठिकाणी कृती ॲड केलेल्या आहेत म्हणून सुरुवातीची कृती कोणती आहे स्पीडेड. याच्या अगोदर आपल्याला नॉट ओनली वापरायचं आहे. स्पीडेड टू द ट्रीज नियर अँड फार. पहा या ठिकाणी एक अँड दिसतं परंतु मित्रो हे अँड या दोन शब्दांना जोडणारं अँड आहे म्हणून हे अँड आपल्याला वगळायचं नाही, हे असंच ठेवायचं आहे. आणि या ठिकाणी व्हर्बची भर घालण्यात आलेली आहे, कृतीची भर घालण्यात आलेली आहे म्हणून हे आहेत व्हर्ब फ्रेजेस. या दोन व्हर्ब फ्रेजेसला जोडणारं अँड आहे हे म्हणून आपल्याला हे वगळावं लागेल. ठीक आहे, तर आपण हे वाक्य सोडूया. द पेट्रिफाईड लंगूस, त्यानंतर या ठिकाणी आपल्याला नॉट ओनली घ्यायचं आहे. नॉट ओनली, त्यानंतर स्पीडे टू द ट्रीज नियर अँड फार. स्पीडे टू द ट्रीज नियर अँड फार हे अँड आपण जसं तसंच ठेवलेलं आहे आणि या अँडच्या ठिकाणी आपल्याला आता वापरायचं आहे बट ऑल्सो. त्यानंतर सेक्युर्ड देअर प्लेसेस ऑन द ट्री टॉप्स असं हे वाक्य झालेलं आहे. चला पुढील वाक्य पाहूया. वी कॅरी व्हॅल्यूज अँड बिलीव्स अँड न्यूज टू द प्लेसेस वी गो. पण या ठिकाणी देखील दोन अँड वापरण्यात आलेले आहे. मित्र अँड आपल्याला कळले पाहिजेत कोणतं अँड वाक्य जोडणार आहे कोणतं अँड शब्द जोडणार आहे. या ठिकाणी पहा व्हॅल्यूज अँड बिलीव्स हे समान शब्द आहेत म्हणून शब्द जोडणार अँड हे आहे, हे आपल्याला तसंच ठेवायचे. तर वाक्य जोडणार अँड कोणतं आहे हे आहे. म्हणजे दोन वाक्य जोडलेली असतात या ठिकाणी. वी कॅरी व्हॅल्यूज अँड बिलीव्स, वी कॅरी न्यूज असे दोन वाक्य असतात परंतु हे वी कॅरी हे शब्द पुढील वाक्य घटकामध्ये रिपीट करण्यात येत नाहीत म्हणून आपल्याला केवळ एकच शब्द दिसतो. ठीक आहे, हे वाक्य सोडूया आपण. वी कॅरी हे आपण सुरुवातीला घेणार आहोत. त्यानंतर व्हॅल्यूज अँड बिलीव्स पुरी नॉट ओनली वापरणार आहोत. नॉट ओनली व्हॅल्यूज अँड बिलीव्स, त्यानंतर ह्या अँडच्या ठिकाणी आपण बट ऑल्सो वापरणार आहोत. बट ऑल्सो न्यूज टू द प्लेसेस वी गो अशा प्रकारे वाक्य होईल. चला पुढील वाक्य पाहूयात. ही हॅड टू फाइंड द बुक्स अँड रीड देम बिफोर द डे एंडेड. आता या ठिकाणी ही हॅड टू हा भाग आपल्याला सुरुवातीला लिहायचा आहे. हे हॅड टू हे मॉडल ऑक्झिलरी आहे आणि या ठिकाणी देखील कृतीच वापरण्यात आलेले आहेत किंवा कृतीचंच ॲडिशन करण्यात आलेलं आहे. फाइंड द बुक्स अँड रीड देम बिफोर द डे एंडेड अशा या कृती आहेत. तर म्हणून ही हॅड टू हे सुरुवातीला आपल्याला घ्यावं लागेल. कन्फ्यूज होण्याची काहीच गरज नाही. समान घटक या घटकांची तुलना आपण या ठिकाणी करत आहोत. ही हॅड टू नॉट ओनली फाइंड द बुक्स असं हे होईल आणि ह्या अँडने पुढील कृती जोडलेली आहे म्हणून हे अँड निघून जाईल आणि याच्याऐवजी काय येईल बट ऑल्सो. त्यानंतर रीड देम बिफोर द डे एंडेड. चला पुढील वाक्य पाहूया. देअर इज अ सोशल प्रॅक्टिस मच ओल्डर अँड मच मोर सॅक्रेड दॅन एनी लॉ विच एन्जॉयन्स अस टू बी सिव्हिल. या ठिकाणी कशाची तुलना करण्यात आलेली आहे मच ओल्डर आणि त्यानंतर मच मोर सॅक्रेड दॅन एनी लॉ विच एन्जॉयन्स बाकीचा भाग शेवटपर्यंत. हे दोन घटक या ठिकाणी ॲड केलेले आहेत आणि अँडने ते जोडलेले आहेत. हे वाक्य तुम्हाला स्वतः करायचं आहे. तर वरील वाक्यामध्ये जे अनुभव आपण घेतले, जे नियम वापरले, जे टप्पे वापरले तेच वापरून हे वाक्य सोडवा आणि कॉमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर लिहा. मित्रांनो तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला मी सांगितलं होतं की या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेवटी आणखी एक महत्त्वाचा व्याकरण घटक शिकायला मिळणार आहे. तो व्याकरण घटक आहे बोथ डॅश डॅश अँड. मित्रहो बोथ डॅश डॅश अँड देखील नॉट ओनली बट ऑल्सो प्रमाणेच वाक्यामध्ये वागते. म्हणजे आता उदाहरण घ्यायचं झाल्यास नॉट ओनली बट ऑल्सोचं एक वाक्य आपण या ठिकाणी घेतलेलं आहे. नॉट ओनली रमेश बट ऑल्सो सुरेश हेल्प्ड मी. पहा या ठिकाणी दोन घटक घेण्यात आलेले आहेत रमेश आणि सुरेश. पहिल्या घटकाच्या अगोदर आपण काय केलं आहे नॉट ओनली घेतलेलं आहे आणि दुसऱ्या घटकाच्या अगोदर बट ऑल्सो घेतलेलं आहे. मग या ठिकाणी बोथ हे नॉट ओनली प्रमाणे वागतं आणि अँड हे बट ऑल्सो प्रमाणे. जेव्हा घटक ॲड करण्यात येतो त्यावेळी या ठिकाणी अँड वापरण्यात आलेलं असतं, त्याच ठिकाणी हे अँड येतं. म्हणजे हे वाक्य कसं होईल बोथ त्यानंतर रमेश आणि त्यानंतर अँड त्यानंतर सुरेश आणि त्यानंतर राहिलेला भाग हेल्प्ड मी. अशा प्रकारे हे वाक्य होईल. मित्रो
आशा करतो की व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असल्यास त्याला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत व्हिडिओ शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये व्हिडिओ आवडला असल्यास गुड, बेटर, बेस्ट यापैकी योग्य शब्द लिहा आणि आवडला नसल्यास याचं अँटोनिम लिहा. आणि मित्रहो, चॅनलवर पहिल्यांदाच आलेले असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूची घंटी दाबा आणि त्यामधील ऑल हा पर्याय निवडा, कारण त्यामुळे चॅनलवर येणाऱ्या नवीन व्हिडिओची सूचना तुम्हाला सर्वप्रथम मिळेल. आणि इंग्लिश ग्रामर प्रॅक्टिस सिरीजमधील हे 2 व्हिडिओज अवश्य पहा. भेटूया आयदर ऑरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हॅव अ गुड डे. थँक्यू.